लातूर शहर शिवसेनेतर्फे आज गोजमगुंडे लॉनवर इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. या इफ्तार पार्टीचे आयोजन लातूर शहर शिवसेनेतर्फे करण्यात आले होते. या इफ्तार पार्टी संदर्भामध्ये आज आपण ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी बातचीत करूया. जय महाराष्ट्र भाऊ. जय महाराष्ट्र. लातूरला एक गौरवशाली परंपरा राहिलेली आहे, सामाजिक सलोखा. इथला हिंदू समाज, मुस्लिम समाज, पिढ्यानपिढ्या एकमेकाच्या हातात हात घालून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये, एकमेकाच्या सणामध्ये एकमेकासोबत राहतो व लातूरची गौरवशाली परंपरा जोपासतो. त्याला अनुसरून, त्या इतिहासालाच अनुसरून आम्ही लातूर शहर शिवसेनेच्या वतीनं परवेशभाई यांनी, विजय कांबळे यांनी, सदा गव्हाणे या सर्वांनी मिळून या ठिकाणी सामाजिक सलोखा म्हणून, ज्याप्रमाणे पंढरीला जाणारा वारकरी पूजनीय आहे त्याचप्रमाणे रोजा ठेवणारा मुस्लिम बांधव सुद्धा पूजनीय आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी रोजदारासाठी जेवण व इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. या कारणामुळे जी शिवसेनेची मूळ संकल्पना आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण, या समाजकारणाला पुढे धरून लातूरची गौरवशाली परंपरा पुढे चालू राहावी, आपण सगळ्यांनी मिळून हातात हात म्हणून हीच परंपरा चालू ठेवावी, म्हणून कसलंही राजकीय अपेक्षा न ठेवता आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी रोजदारासाठी जेवण व इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. या कृतीमुळं लातूर शहरामध्ये असलेली गौरवशाली परंपरा वृद्धिगत होण्यासाठी नक्कीच मदत होईल असं मला वाटतं आहे. हाच आदर्श सर्वजण आमची भावी पिढी घेतील व लातूर एकोब्यानं राहील यासाठी, ज्याप्रमाणे सिद्धेश्वरची यात्रा सुरसावलीची चादर आल्याशिवाय सुरू होत नाही, त्याचप्रमाणे सुरसावलीची यात्रा सिद्धेश्वरांचा झेंडा आल्याशिवाय चालू होत नाही. ही हजारो वर्षाची परंपरा आपण भविष्यातही पुढे चालू ठेवावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. आणि याबद्दल खास करून परवेजीभाई पठाण, विजय कांबळे आणि सदा गव्हाणे यांचे मी आभार व्यक्त करीन की यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. जय महाराष्ट्र. अनेक वर्षापासून आम्ही गुरुच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक रमजान महिन्यामध्ये गुरुद्वारासाठी जे रमजान महिन्याच्या औचित्यसाठी इफ्तारचं आयोजन केले करतो, आणि यावर्षी आम्ही त्याप्रमाणे त्या परंपरेला खंड न पण देतो. यावर्षी आम्ही ते आयोजन केलेलं आहे आणि असे पुढे याच प्रकारे गुरुच्या मार्गदर्शनाखाली एकोप्याचे कार्यक्रम घडवून आणून हे आम्ही. आज आम्ही शिवसेना शहरातर्फे इफ्तार पार्टी आणि सहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा काय राजकीय इव्हेंट नाही, खरोखर जे रोजदार लोक आहेत त्यांना म्हणजे त्यांना आपलं एक आपण एकत्र यावं आणि एक गेट टुगेदर असा कार्यक्रम होती, ज्यामुळे आपल्याला हिंदू मुस्लिम ही परंपरा एकत्र राहिल्यामुळं लातूरच्या लोकांना लातूर एक आदर्श निर्माण होती, की लातूरचा आपण प्रत्येक वेळेपर्यंत आपण लातूर पॅटर्न त्याचप्रमाणे हा सुद्धा एक लातूर पॅटर्न व्हावा ही आमची अपेक्षा असल्यामुळे आम्ही हा इफ्तार पार्टी आणि सहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सर्वांनी जे सहकार्य केलं आम्हाला, गोळण भाऊ, परेशभाई पठाण, नरेश गवणे यांनी ते आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आणि सर्वांचे आपले आभारी आहोत. Thank you.
रेडी जो भाई आ गए उन सबका शुक्रिया अदा करता हूँ। अभी जो मुख्यमंत्री